नमस्कार मंडळी, तुम्ही पण विचार करत असाल की या सुंदर बुगड्या कशा बनवतात. आज मी तुम्हाला दाखवणार आहे बुगडी घरी बनवण्याची एक अगदी सोपी पद्धत. या बुगड्या तुम्ही तुमच्या साडीवर किंवा कोणत्याही पारंपरिक पोशाखावर घालू शकता. चला तर मग सुरू करूया. आता पहिली आणि महत्वाची स्टेप म्हणजे बेस बनवणे. यासाठी इथे मी 20 गेजची वायर घेतलेली आहे. या वायरची साईज 9.5 सेंटीमीटर एवढी आहे. सर्वात आधी आपण या तारेच्या एका टोकाला पकडच्या मदतीने असं गोल फिरवून घ्यायचं आहे आणि तिथे असा हा एक हुक बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर हुक बनवलेला जो भाग आहे तो असा पकडीवर ठेवायचा आहे आणि त्याला थोडस खालच्या दिशेने प्रेस करायचं आहे. आता हा बुगडीचा बेस मी असा बनवून तयार केलेला आहे. हा जो गोल आकार तुम्हाला दिसत आहे तो भाग आपण कानाच्या पाळीच्या वरच्या बाजूला अडकवणार आहोत. आता इथे मी 0.3 mm ची वायर घेतलेली आहे. या वायर मध्ये 6 mm मोती आणि 1.5 mm गोल्ड मणी असा ओवून घेतलेला आहे. आता आपण मोत्याचं फूल तयार करत आहोत. यासाठी सर्वात आधी वरच्या बाजूची वायर डावीकडे वळवून घ्या. नंतर वायरचं टोक मोत्यामध्ये घालून खालच्या दिशेने घट्ट खेचून घ्यायचे आहे. पहा, पहिला मोती आपण तारेत ओवून घेतलेला आहे. आता पुढची स्टेप करण्याआधी तार वरच्या दिशेला व्यवस्थित वळवून घ्या. त्यानंतर तारेमध्ये दुसरा मोती आणि एक गोल्ड मणी ओवून घ्यायचा आहे. मगाशी आपण ज्याप्रमाणे पहिला मोती सेट केला होता तशीच सेम पद्धत वापरून हा मोती देखील ओवून घ्यायचा आहे. तिसरा मोती सुद्धा अगदी त्याच पद्धतीने ओवून पूर्ण करून घ्या. अशाच पद्धतीने आपण हे 6 मोती ओवून घेतलेले आहेत. आता तुम्ही पाहू शकता मोत्यांचा एक सुंदर बेस तयार झालेला आहे आणि आता याच बेस पासून आपल्याला एक छानसं फूल बनवून घ्यायचं आहे. फूल तयार करण्याआधी दोन्ही बाजूच्या वायर आपल्याला एकमेकांमध्ये अशा व्यवस्थित गुंडाळून घ्यायच्या आहेत. आता वायरचं जे मोठं टोक आहे त्या टोकाने आपल्याला या गुंडाळलेल्या वायर भोवती अशा 2 गाठी मारून घ्यायच्या आहेत. यामुळे आपल्या फुलाचा बेस व्यवस्थित होईल आणि ते अजिबात सुटणार नाही. फुलाच्या मध्यभागी आपण एक स्टोन लावून घेणार आहोत. हा स्टोन वायर मध्ये मागच्या बाजूने ओवून घ्यायचा आहे आणि आपण तयार केलेल्या फुलाच्या अगदी मध्यभागी व्यवस्थित सेट करायचा आहे. यानंतर वायरच्या मोठ्या टोकाने आपल्याला प्रत्येक मोत्याभोवती वायर व्यवस्थित गुंडाळून घ्यायची आहे. अशा प्रकारे प्रत्येक मोत्याला वायरने गुंफल्यामुळे आपल्या फुलाला एक सुंदर आउटलाईन मिळेल. मोत्यांचे दागिने बनवायला कोणाकोणाला आवडतं मला कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का. ही पद्धत वापरून तुम्ही फुलांचे कानातले किंवा साडीची पिन सुद्धा तयार करू शकता. आपण जेवढ्या नीटपणे ही वायर गुंफू तेवढंच आपलं फूल जास्त काळ टिकेल. आणि अशा प्रकारे आपलं हे सुंदर मोत्याचं फूल बनवून तयार झालं आहे. मोती हाताने व्यवस्थित करून घ्या म्हणजे आपल्या फुलाला एकदम परफेक्ट फिनिशिंग मिळेल. इथे तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असं हे फूल आपलं बनवून तयार आहे. आता आपलं हे मोत्याचं फूल आहे जे आपण बुगडीवर लावणार आहोत. यासाठी मी इथे सुरुवातीला जो बेस बनवला होता तो घेतलेला आहे आणि या फुलाला बुगडीच्या बेसवर व्यवस्थित ठेवून बेसच्या वरच्या बाजूला छोट्या वायरने असं गुंडाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मोठ्या वायरने आपल्याला ते फूल बेसला पक्क जोडून घ्यायचं आहे. इथे सुद्धा प्रत्येक मोत्याभोवती तार व्यवस्थित गुंडाळून घ्यायची आहे आणि सोबतच ती बेसला सुद्धा व्यवस्थित गुंफायची आहे. असं केल्यामुळे आपलं फूल बेसवर एकदम घट्ट आणि पक्क बसेल. इथे तुम्ही पाहू शकता मी ज्या प्रकारे वायर व्यवस्थित गुंडाळत आहे अगदी याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा हे फूल बेसवर नीट गुंफून घ्यायचं आहे. फूल व्यवस्थित सेट झाल्यावर वायरने फुलाच्या खाली बेसवर 2 ते 3 फेरे देऊन गुंडाळून घ्या. यामुळे तुमचं फूल पक्क लॉक होईल आणि अजिबात हलणार नाही. आता वरच्या बाजूला आलेलं वायरचं टोक पकडच्या मदतीने असं गोल वळवून घ्या आणि बेस भोवती गुंडाळून त्याला आतल्या बाजूने दाबून घ्या म्हणजे बुगडी घालताना ती टोचणार नाही. ज्याप्रमाणे आपण पहिलं फूल जोडलं अगदी त्याच पद्धतीने मी हे दुसरं फूल सुद्धा बेसवर लावून घेतलेलं आहे. इथे मी पांढरे मोती वापरलेले आहेत पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार रंगीत मणी सुद्धा वापरू शकता. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला माझे असे ज्वेलरी मेकिंग व्हिडिओ आवडत असतील तर लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप प्रोत्साहन मिळतं. आणि हो, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा कारण पुढे मी अजून अशाच सोप्या आणि सुंदर डिझाईन्स घेऊन येणार आहे. आता दुसरं फूल सुद्धा जोडून झालेलं आहे पण या 2 फुलांच्या मध्ये जी मोकळी जागा आहे तिथे आपण एक लाल रंगाचा क्रिस्टल मणी लावून घेणार आहोत.
ज्यामुळे आपल्या बुगडीला अधिक सुंदर लुक येईल. हा मणी वायर मध्ये ओवून घ्यायचा आहे आणि बुगडीच्या भोवती व्यवस्थित गुंडाळून फिक्स करायचा आहे. मी इथे लाल मणी लावलेला आहे, पण त्याऐवजी तुम्ही हिरवा सुद्धा लावू शकता. आता सर्वात शेवटी हे तिसरं फूल सुद्धा आपण आधी पाहिल्याप्रमाणे सेम पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. तर पहा, आपली ही सुंदर मोत्याची बुगडी बनवून पूर्णपणे तयार आहे. अशाच पद्धतीने मी ही दुसरी बुगडी सुद्धा बनवून घेतलेली आहे. आता ही बुगडी मी तुम्हाला घालून दाखवते, म्हणजे तुम्हाला याचा अचूक अंदाज येईल की ही कानात किती सुंदर आणि रॉयल दिसते. तर कशी वाटली तुम्हाला ही मोत्याची बुगडी? आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. अशाच नवीन नवीन आणि हटके ज्वेलरी डिझाईन शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.